Hello and welcome to Prudent News. First, a look at the headlines. Sesa Goa truck stolen at Pale and Bhamai. Ponda Police arrest two persons. Sesa refuses to withdraw cases against truck owners. Deadlock continues. Six terrorists neutralized in military operation at Pathankot Air Base. Parikar admits to some gaps that led to a terror attack. Raksha Mantri should focus on defense in Delhi rather than frequenting Goa. Shiv Sena MP Sanjay Raut advises RM in special chat with Prudent. Two women crash under wheels of a tempo at Kundai Gate. Three injured as tempo brakes fail. Tempo goes out of control on steep slope. And Mumbai Wonder Boy creates a world record in cricket. Is Pranav Dhanawade the new Sachin Tendulkar? And now the news in detail. Sesa Goa trucks were stolen at Pale and Bhamai. Ponda police arrested two persons out of four detained. Police arrested Shritesh Shashikant Naik and Hanumant Ramavari. Truck owners have refused to transport Sesa Goa's ore despite of a verbal settlement on Monday. They say company gave priority to outsiders' trucks and left them stranded for hours at Sesa Gate. Company has not withdrawn cases against them. Truck owners feel betrayed. आणि ऑलरेडी जवळजवळ 125 गाड्यो लॉक केल्या त्यांच्यानी योग्य तो ठोस निर्णय जोपर्यंत आमका मिळाना तोपर्यंत हे काम चालू जावचे ना. मीनवाइल सेसा गोवा ट्रक्स वे स्टोन्ड ॲट पाळे अँड भामई. 55 ट्रक्स आउट ऑफ 70 रिटर्न बॅक आफ्टर द स्टोनिंग इन्सिडेंट. मीनवाइल ट्रक ओनर सेज कंपनी हॅज डिच दॅम ऑन लीगल फ्रंट टू. द केस ऑफ ट्रक बर्निंग वॉज नॉट विथड्रॉन डिस्पाइट ऑफ अश्युरन्स फ्रॉम सेसा गोवा. ते केस विथड्रॉ करतले म्हणून म्हणून ॲडवोकेटान आमच्या रिप्लाय फाईल करू नसली आणि रिप्लाय फाईल करूच्या टायम घेतलो. खरं ॲक्च्युली त्यांच्यानी आमकां कंपनीन मिसगाईड केले असं. इट हॅज बीन केप्ट ऑन 5th of February इन द मॉर्निंग ॲट 10:30. मीनवाइल बिचोली ट्रक ओनर्स असोसिएशन स्पॅट विथ सेसा गोवा टर्न्ड आउट टू बी ड्रॅमॅटिक ॲट पिळगाव जंक्शन. आमच्या जर पोटा पाण्याचेर आता ते कामगार म्हणटा आनी कामगारांक आमी एकट्यान सुद्दां कोणी हात लायनासतना ते कामगार आतां सांगता आमकां एसॉल्ट केले म्हणून. आमचो प्रश्न कोण हे करतलो. कंपनीन काम आपले स्टॉप केल्ले आसा आनी नो वर्क नो पे करपाची भाषा मॅनेजमेंटूय उलोवपाक लागला आनी आमचे कामगारां भितर एकदम भयाचें वातावरण निर्माण जालां. आमी तांकां रिक्वेस्ट करताले की तुमी मातशे हायट हे जे म्हाल आसा पळय तो डायरेक्ट सोडा म्हणून इतलेच रिक्वेस्ट करता. ते मान्य करपा ना आनी थंय न्हिदपाचो तेंच्यांनी प्रयत्न केलो. चीफ मिनिस्टर पार्सेकर हॅल्ड अ मिटींग विथ ट्रक ओनर्स ऑन ट्युजडे इवनिंग अँड ऑफर्ड देम न्यू चार्टर ऑफ रेट्स फॉर फ्रेश मायनिंग ऑपरेशन्स. But the truck owners have flatly refused to accept. The offered rates are 0 to 10 kilometers, 9 rupees, 10 to 20 kilometers, 8 rupees 20 paise, and from 20 kilometers and above, 8 rupees. अशी सीएमांनी त्यांना सांगला की तुम्ही सुरू करा आणि आता स्टॉप करण्याचा अर्थ ना म्हणून. कारण आता जानेवारी जर सगळे सुरू झाले ना तर पुढे एक्सपोर्ट करपाक बाकीच्या महिन्यांवर पुढे येऊचे ना. ब्युरो रिपोर्ट, प्रुडंट.
Six terrorists have been neutralized in military operations at Pathankot Air Base. Defense Minister Manohar Parrikar addressed media after 4 days of attack. Parrikar admitted to some gap that led to the terror attack on the Air Force base. He is also of the opinion that 5 Defense Security Corps personnel died because more of a bad luck. However, one virtually grappled with the terrorist before killing him. Combing operations are still on and may continue till Wednesday. NIA is probing the attack. Raksha Mantri should focus on his defense portfolio in Delhi rather than frequenting Goa. One has to cut off the old ties when conferred with a bigger national responsibility. Shiv Sena MP Sanjay Raut slammed Parrikar while exclusively speaking to Prudent. He said Parrikar should follow the footsteps of Yashwant Rao Chauhan while handling the defense portfolio. Whether it was Congress or Modi, Union government's policy of tackling Pakistan hasn't changed at all. Rao expressed his disappointment. टीका होते मनोहर परिकरवर की त्यांचं संरक्षण मंत्रालयाकडे कमी लक्ष आणि गोव्याकडे जास्त असतं तुम्हाला तसं वाटतं मलाही असं अनेकदा असं वाटतं की गोव्यातला माणूस हा गोव्यात जास्त रमतो हे आतापर्यंत कारण गोव्यात ज्याने आपलं आयुष्य राजकारणात काढलं आहे त्याला गोवा सोडावं असं वाटत नाही. हे खरं आहे, गोवा फार सुंदर राज्य आहे, सुंदर शहर आहे, लहानसं राज्य आहे. पण जेव्हा देशाची जबाबदारी आपली असते तेव्हा मागचे पाश तोडायचे असतात. हे पाश तोडून आपण दिल्लीचे राज्यकर्ते आहोत या भावनेनं देशामध्ये काम करायचं असतं. पण अनेकदा महाराष्ट्र आणि गोव्यातले आपले लोक जे आहेत ते महाराष्ट्र आणि गोव्याचे पाश तोडायला तयार नसतात. यशवंतराव चव्हाण जेव्हा गेले तिथे संरक्षण मंत्री म्हणून तेव्हा ते दिल्लीचे झाले. मनोहर पर्रिकर यांनी यशवंतराव चव्हाणांचा आदर्श बाळगून संरक्षण मंत्री म्हणून जबाबदारी पुढे न्यायला पाहिजे. प्रधानमंत्री मोदींनी पाकिस्तानबद्दलचं धोरण बदलताना आपल्या युती पक्षाबरोबर बोलणी केली होती का? काही पाकिस्तानबरोबरचं कुठलंही धोरण बदललेलं नाही असं आमचं म्हणणं आहे. शिवसेनेचं जे धोरण काँग्रेसचं चालवलं, ज्या धोरणावरती आम्ही टीका केली, ते धोरण तुम्ही पुढे चालवताय. बदललं काय? तुम्ही तीच चुंबाचुंबी करताय पुन्हा एकदा पाकिस्तानबरोबर, तीच त्याच मिठ्या मारताय पाकिस्तानच्या प्रधानमंत्र्याला, आणि तेच चहापानाचे प्रयोग होत आहेत पाकिस्तानात जाऊन. हे आधी चाललं होतं, मग आम्ही काय बदल केला? धोरण बदला, भूमिका बदला, देश आपोआप बदलेल. It's time for a short break. Stay tuned.